जल्लोष न करता आगमन सोहळे करा, सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीने हे आवाहन केले। नुकतीच भुलेश्वर दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर हे निवेदन सगळ्या गणेश मंडळांना केलेलं आहे। ज्या मंडळांच्या गणेश मूर्तीचं आगमन अद्याप झालेलं नाहीये अशा मंडळांनी कोणत्याही प्रकारचा जल्लोष न करता आगमन सोहळा करावा, भुलेश्वर दुर्घटनेमध्ये दगावलेल्या कार्यकर्त्यांबद्दल संवेदना व्यक्त करावी असं आवाहन मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीने केलेलं आहे। समितीने रविवारी एक निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्यातून मंडळांशी संवाद साधलाय। भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी मंडळातील सुरक्षा व्यवस्था आणि इतर उपाययोजनांसंदर्भात बैठक आयोजित केली जाईल। तसंच भुलेश्वर राजा मंडळातील मृत व्यक्तींच्या वारसांना आणि जखमींना शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणीही केली जाईल अशी माहिती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर यांनी सांगितले। या दुर्घटनेनंतर गिरगाव परिसरातील अखिल चंदनवाडी मंडळाने आयोजित केलेला गणेश मूर्ती आगमन सोहळा सुद्धा रद्द केलाय।